तर हरे कृष्ण, सर्वांचं स्वागत आहे खूप. आणि आज आपण भगवद्गीतेचा अध्याय पहिल्याचा दुसरा भाग बघूया आणि प्रथम मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। स्वागत आहे तुमच्या सर्वांचं। आपण हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे ज्याच्यामध्ये भगवद्गीतेचा अध्याय पहिल्याचं अध्ययन करत आहोत। तर सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यांच्या या साध्या सरळ भाषेमुळे आपण भगवद्गीता सारख्या गहन ग्रंथाचं अध्ययन करू शकतोय। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा उपक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला। तर त्यामुळे घरी बसल्या या संधीचा लाभ आपण घेऊ शकतो आहोत। अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी भगवद्गीता मला शिकवली। टेक्निकल टीमचे धन्यवाद देते, तसेच वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या संजना माताजी, योजना माताजी दोघींचेही धन्यवाद। आणि आता तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आणि आता आपण सुरुवात करूया। योजना माताजी जॉईन झाल्या आहेत का? हो, माताजी जॉईन झाल्यात। हा, मग जरा हँड रेस करा ना, म्हणजे मग मी तुम्हाला को होस्ट करते। हा, चालेल, आपण सुरुवात करूया। काल आपण 19 श्लोक पूर्ण केलेले होते आणि आज त्यापुढे आपण सुरू करूया। मी स्लाइड शेअर करते ती। हा, तर इथे आपण काय वाचलं होतं 19व्या श्लोकामध्ये, की या विविध प्रकारचा शंखनाद वाढतच गेला आणि या निनादाने आकाश आणि पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली। तर शंखनादाचं वर्णन इथे आलेलं आहे आणि या शंखनादामुळे काय झाला, परिणाम काय झाला म्हटलेला आहे, तर कौरवांची हृदय विदीर्ण झाली। आता विदीर्ण म्हणजे काय, आपण म्हटलं ते घाबरले होते, पण पांडवांवरती ह्याचा काही परिणाम झाला नाही, कारण पांडव हे भगवान श्रीकृष्णांच्या वरती त्यांचा दृढ विश्वास होता आणि जो भगवंतांचा आश्रय घेतो कुठल्याही आपत्तीमध्ये तो कधी भयभीत होत नाही। आता या ध्वनी कंपनांबद्दल आपण थोडीशी उदाहरणं घेतली होती, की जसं पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला तर गर्दीमध्ये मिसळला गेलेला एखादा चोरही भयभीत होईल, किंवा आपण मुलांच्या शाळेचं उदाहरण घेतलं होतं, की जेव्हा शाळेची घंटा वाजते तर तेव्हा इतरत्र खेळणारी मुलं आपापल्या जागेवरती येतात, किंवा अँब्युलन्स, आपण ट्रॅफिक मध्ये आहोत, अँब्युलन्सचा आपण जेव्हा आवाज ऐकतो तेव्हा पुढे जाण्यासाठी अँब्युलन्सला आपण रस्ता करून देतो। तर तसंच या शंखनादामुळे कौरवांची हृदय विदीर्ण झाली असं वर्णन आलेलं आहे। आपण काही शंखांची, महत्वाचे जे शंख आहेत त्यांची नावं आपण लक्षात ठेवायचं असं म्हटलेलं आहे। तर त्याच्यामध्ये कृष्णांचा शंख होता पांचजन्य,
अर्जुनाचा शंख आहे देवदत्त, भीमाचा शंख आहे पौंड्र, युधिष्ठिराचा अनंत विजय, नकुलाचा सुघोष आणि सहदेवाचा मणिपुष्पक. आता ह्या आतापर्यंतच्या भागावरून आपण एवढं लक्षात घेतलं की आपण कृष्णांबरोबर जेव्हा जोडलेले असतो तेव्हा कुठलाही भय आपल्याला स्पर्श करू शकत नाही. आता आपण 20व्या श्लोकापासून आज सुरुवात करतोय. हा, हरे कृष्ण. आज कोण वाचणार आहे? काल प्रियंका माताजींनी खूप छान सेवा दिलेली आहे अनुवाद वाचनाची. आज कोणी वाचणार आहे का? बरं, मग प्रियंका माताजी तुम्ही परत सेवा देऊ शकताय का? तुम्ही वाचाल आज? नाही, मला जरा हळदी कुंकाला जायचंय 4 वाजता. बरं, हरकत नाही. बरं, हरकत नाही माताजी. अजून कोण आहे का माता ज्यांना हा, माताजी रत्ना माताजी. मी वाचू शकते माताजी. हो हो, मग वाचा तुम्ही. हा, श्लोक आपल्या संजना माताजी वाचतील, त्याच्यानंतर अनुवाद तुम्ही वाचा. चालेल, ठीक आहे. हरे कृष्ण. संजना माताजी वाचा. हो, धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये एकतर तुम्ही चित्र व्यवस्थित बघून घ्या. अर्जुन कसा आहे? रथावरती उभा आहे आणि धनुष्य बाण घेऊन तो सज्ज आहे युद्धाला. आणि या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद आपल्याला समजावून सांगतात की विजय हा पांडवांचाच होणार आहे. बघा, बरेचदा ना श्लोकांचा अर्थ समजावून सांगताना मी तात्पर्याचा आधार घेते. तर आपल्याला हे समजून घ्यायचंय की पुस्तकामधलं जे तात्पर्य आहे ना, तो वाचायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण खूप सखोल जात नाही आहोत, पण तुम्हाला तात्पर्य वाचलं ना तर अजून व्यवस्थित हा अर्थ समजू शकतो. आणि श्रीला प्रभुपादांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये ही तात्पर्य लिहिलेली आहेत. तर आता अर्जुनाच्या ध्वजावरती हनुमानाचं जे चिन्ह होतं हे पांडवांच्या विजयाचं लक्षण आहे असं प्रभुपाद म्हणतात आपल्याला इथे. कारण राम आणि रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू श्री रामचंद्र यांना सहाय्य केलेलं होतं. आणि आता राम आणि हनुमान हे दोघंही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्याच्या रथावरती आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजे स्वतः श्रीराम आहेत. आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत तिथे त्या ठिकाणी त्यांचा नित्य सेवक हनुमानही उपस्थित असतो. आणि त्यांची नित्य सहचारिणी म्हणजे भाग्यलक्ष्मी अर्थातच माता सीताही उपस्थित असते. त्यामुळे कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचं काही कारणच नव्हतं. आणि मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण हे त्याचे अर्जुनाचं मार्गदर्शन करायला तिथे उपस्थित होते. आपण एक स्लाइड तुम्ही बघितली होती लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये. माझ्या मते ती इथे आहे, ती मी एकदा जरा दाखवते तुम्हाला, ज्याच्यावरून आपण परत एकदा उजळणी करू. पांडवांच्या विजयाची कुठली कुठली कारणं दिलेली आहेत बघा. हा, हे बघा, आता इथे तुम्हाला दिसतंय ही 9 कारण आहेत एकूण. आणि नाही, 8 कारण आहेत, बरोबर. तर पहिलं म्हणजे काय की श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने उपस्थित होते. दुसरं कारण काय दिलेलं आहे त्यांनी की भाग्यलक्ष्मी, जिथे कृष्ण उपस्थित असतात तिथे भाग्यलक्ष्मीही उपस्थित असते. त्यानंतर धर्मक्षेत्र हे कुरुक्षेत्र होतं, तर त्यामुळे कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्र होतं, त्यामुळे त्याचाही लाभ पांडवांना मिळाला. आणि ह्याच्यावरती झेंड्याच्या वरती जे ध्वजावरती हनुमानांचं चिन्ह अंकित होतं त्याचं महत्व आपण आता समजून घेतलं. शंखनादाचं महत्व आपण समजून घेतलं की कौरवांची हृदय विदीर्ण झाली. मग आता अर्जुनाचा हा जो रथ होता, अग्निदेवाने त्याला हा रथ दिलेला होता आणि आशीर्वाद होता या रथावर की हा नेहमी विजयी होईल. त्यानंतर गांडीव धनुष्य अर्जुनाचं जे अस्त्र होतं तेही त्याला मिळालेलं होतं. पाशुपत अस्त्र त्याला मिळालेलं होतं. तर अशी अनेक अस्त्रशस्त्र अर्जुनाने प्राप्त केलेली होती. आणि मग मोक्षदा एकादशी हा शुभ दिवस होता, ज्याचा या सर्व गोष्टींचा फायदा आता पांडवांना झाला आणि ते त्यांचा विजय या युद्धामध्ये निश्चित होता हे आपल्याला कळतं. आता आपण जो शंखनादाचं वर्णन ऐकलं त्याच्या संबंधी थोडस समजून घेऊया की आता शंखनाद हा ध्वनीचा एक प्रतीक आहे म्हणूया. नाद म्हणजे ध्वनी म्हटलेला आहे. तर आता
रणभूमीमध्ये युद्ध सुरू होण्यापूर्वी शंख वाजवले जात असत बघा रणभूमीवरती. तसंच वर्णन इथे हे आलेलं आहे. तर हे शंखनादाचं महत्व आपण समजून घेतलं की पांडव घाबरले नाहीत, मात्र एक कौरवांची हृदय विदीर्ण झाली. तर या साऊंड व्हायब्रेशनचा किंवा ध्वनी कंपनाचा विशेष महत्व आपल्याला समजतं. जसं आता आपण बोलतो बघा, आपलं जे स्वरयंत्र असतं त्यामधून हा ध्वनी वेगवेगळ्या प्रकारचे तयार होत असतात आणि जे आपल्या कानांपर्यंत पोचतात आणि त्याद्वारे आपण ऐकू शकतो. आता कानांचं जे एक काय म्हणूया इंटरनल स्ट्रक्चर किंवा अंतर्गत रचना जी अशी ना खूप विलक्षण आहे बघा. भगवंतांनी सृष्टीमध्ये केलेली प्रत्येक गोष्ट काही विशिष्ट हेतूने तयार केलेली असते, त्याची रचना. तशीच आपल्या कानांची जागा, त्याची अंतर्गत आणि बाह्य रचना ही म्हणजे ही ध्वनी कंपन घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी आहे. आता पूर्वीच्या काळात तुम्ही ऐकलं असेल, केवळ ऋषी मुनींच्या वाणीतून ऐकून, केवळ म्हणजे कानांनी ऐकून ते ज्ञान ग्रहण करण्याची लोकांची क्षमता होती. श्रुतीधर म्हणत असत अशांना. तर हे श्रुती किंवा हा जो श्रवण आहे ना, याचं खूप महत्व सांगितलेलं आहे. शुद्ध भक्तांच्या वाणीतून जेव्हा आपण कृष्ण भक्तीबद्दलचं ज्ञान ऐकतो किंवा हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन ऐकतो, हे अत्यंत शक्तिशाली असतं आणि वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून, वेगवेगळ्या मानसिकतेतून आलेल्या बद्ध जीवांना कृष्ण भावनेमध्ये खेचून आणण्याची शक्ती या त्यांच्या आवाजात असते, शुद्ध भक्तांच्या. आणि त्यामुळे शुद्ध भक्तांकडून हरे कृष्ण महामंत्रांचं संकीर्तन ऐकायला मिळणं हे खूप आनंददायक असतं. कारण भगवंत आणि भगवंतांचं नाम हे काही भिन्न नाही. नामामध्ये भगवंतांची पूर्ण शक्ती आहे आणि शुद्ध भक्तांच्या वाणीतून हरिनामाचं श्रवण ऐकायला मिळणं ही त्याहून श्रेष्ठ गोष्ट म्हटली जाते. आता ही ध्वनीची जी गती असते ना, ती माध्यमावर अवलंबून असते बघा. भौतिकशास्त्रामध्ये आपण शिकलो होतो, म्हणजे जेवढा पदार्थ घन असेल तर तेवढं त्याच्यातून ध्वनीची गती कमी असते आणि जेवढा पदार्थ विरळ असेल, उदाहरणार्थ हवा, त्यामध्ये ही गती जास्त असते. तसं शुद्ध भक्तासाठी, म्हणजे कोणी जो भक्त असेल, शुद्ध भक्त नको म्हणूया आपण, भक्त असेल, त्याची भगवत धामाकडे जायची गती कधी वाढते? जेव्हा त्याचं हृदय कोमल असतं, तेव्हा ही गती अधिक असते. कारण ज्या वेळेला भक्त आता त्याच्या आचार्यांनी सांगितलेल्या, गुरूंनी सांगितलेल्या कठोर नियमांचं पालन करत असतो, त्यांचे गुरूंचे उपदेश मानत असतो, तर त्याचं हृदय कसं असतं? कोमल असतं, अगदी लोण्यासारखं मृदू होतं, पवित्र होतं. आणि जेव्हा हृदय निर्मळ असतं, पवित्र असतं, तेव्हा त्याची हरिनामाच्या बरोबर एकरूपता ही अधिक असते. तर अभक्ताचं हृदय कठोर म्हटलं गेलंय बघा. कारण या हृदयामध्ये कसे अशुद्धता असते, अनर्थ असतात. तर जेवढं अधिक आपण हरिनामाचं श्रवण करू, तेवढे अनर्थ आपल्यातले दूर होत जातात आणि आपलं हृदय कोमल होतं. आता कृष्णांना माखन चोर असं म्हटलं जातं ना, लोणी किंवा लोण्यासमान. मक्खन म्हणजे कसं? मृदू असतं, मऊ असतं. तसंच ज्या भक्ताचं हृदय हे मृदू असेल ना, अशा भक्ताच्या हृदयामध्ये कृष्ण वास करतात असं म्हणूया. त्याचं हृदय ते हरतात. आणि आता ज्याचं हृदयच बघा कृष्णांना समर्पित आहे, मग अशा भक्ताचं मन, इंद्रिय, बुद्धी ही तर केव्हाच कृष्णांना समर्पित असते. तर भक्त पूर्णपणे जेव्हा कृष्ण भावना भावित असतो, शुद्ध भक्त झालेला असतो, तर अशा भक्ताचा भगवत धामामध्ये मग प्रवेश निश्चित असतो. आता आपण हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन हे आध्यात्मिक जगामधून आलेलं एक साधन आहे म्हणूया. आणि त्यासाठी आपल्याला हृदय शुद्धी होण्यासाठी ह्याचा अवलंब करायला सांगतात. गुरु सांगतात आपल्याला की हरे कृष्ण महामंत्राचा अधिकाधिक आपण जप केला पाहिजे, ते संकीर्तन केलं पाहिजे. कारण हे जेवढं अधिक आपण करू ना, तेवढा या दिव्य ध्वनीचा प्रभाव आपल्यावरती होणार आहे. तर इथे चित्रावरती तुम्ही विशेष लक्ष द्या. इथे अर्जुनाची स्थिती बघा, मानसिकता. तो सज्ज आहे युद्ध करायला. आता त्याच्यात कसा बदल होतो हे आपल्याला पुढच्या स्लाइड्स वरून आणि श्लोकांवरून कळेल. हा, हरे कृष्ण. वाचा माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमेच्युत यावदेता निरीक्षेऽहं योद्धुकामान् व्यस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याशी मला भयंकर शास्त्र स्पर्धांमध्ये संघर्ष करावयाचा आहे, त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता एवढी जोरदार तयारी झाली आहे, सर्व सज्ज आहेत युद्धाला, शंखनाद पण झालाय आणि आता युद्ध सुरू होणार आहे. त्यावेळी अर्जुन कृष्णांना काय म्हणतो की कृष्णा, दोन्ही सैन्यांचं व्यवस्थित निरीक्षण मी करू शकेन, अशा ठिकाणी तुम्ही रथ घेऊन चला.
कृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ घेऊन जातात. अर्जुन दोन्ही सैन्यांचं निरीक्षण एकदा करतो आणि आता त्याच्यावर काय परिणाम होतो हे आपल्याला पुढे समजणार आहे. तर अर्जुन हा कृष्णांचा भक्त आहे बघा. त्याला त्याच्या भावंडांशी चुलत्यांशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. पण दुर्योधन हट्टी असल्याने शांततापूर्वक वाटाघाटी त्यांच्या सफल झाल्याने तो तत्पर नव्हताच पांडवांना राज्य द्यायला, आणि त्यामुळे अर्जुनाला आता युद्धभूमीवरती येणं हे भाग पडलेलं आहे. त्यासाठीच युद्धभूमीवर उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यामध्ये तो उत्सुक होता. आता इथे कृष्णांना काय म्हटलेलं आहे बघा, सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय मे अच्युत. अच्युत असं संबोधलंय कृष्णांना. तर अच्युत म्हणजे काय, तर ज्याचं पतन होत नाही. कृष्ण कसे आहेत, भक्तवत्सल म्हटले जातात. भक्तावरील प्रेमामध्ये ते कधीही चुकत नाहीत, वचनबद्ध असतात आपल्या भक्ताकडे. भक्ताला काही त्यांनी वचन दिलं तर ते निश्चितपणे पूर्ण करतात. आता भक्त वत्सल याच्यामध्ये जो वत्सल हा शब्द जो आहे ना, तो गोवत्स म्हणजे गायीचा वासरू. तर जेवढं गाय आणि तिचं वासरू ह्यांच्यामध्ये आपापसात जे प्रेम असतं ना, ते अत्यंत श्रेष्ठ म्हटलेलं आहे. तसंच कृष्ण हे त्यांच्या भक्तांप्रती असतात, भक्त वत्सल असतात. म्हणजे आपल्या भक्तांवरती अतिशय प्रेम करतात. आणि त्यांची कृष्णांची अनेक नावं पण बघा आपल्या भक्तांच्या बरोबर जोडली गेलेली आहेत. देवकी नंदन, वासुदेव नंदन, नंद नंदन, यशोदा नंदन, म्हणजे प्रथम भक्ताचं नाव आणि मग भगवंतांचं नाव असं असतं. तर आपल्या भक्तांवरती खूप प्रेम करतात म्हणून भक्त वत्सल म्हटलेले आहेत. आता अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, पण इथे अर्जुनाच्या रथाचे ते सारथी बनलेले आहेत. त्याच्या आदेशाचं ते पालन करतात. स्वतः भगवंत आहेत, पण आपल्या भक्ताच्या म्हणजे अर्जुनाच्या प्रेमापोटी त्यांनी त्याच्या रथाचं सारथ्य स्वीकारलेलं होतं. तर भौतिक जगामध्ये मात्र बघा सेवक आणि मालक यांचा संबंध हा वेगळा असतो, आणि इथे भगवंत आणि त्यांचा सेवक याचा संबंध हा वेगळा असतो. तर ही गोष्ट आपल्याला म्हणजे व्यवस्थितपणे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद यांनी समजून सांगितलेत की भगवंत कसे आहेत, परम सत्य आहेत, अनंत कोटी ब्रह्मांडांचे ते स्वामी आहेत. तरी भक्ताच्या अधीनतेमध्ये राहून भक्तांच्या आदेशाचं पालन करण्यामध्ये भगवंतांना खास आनंद मिळत असतो. तर श्रीमद भागवतम मध्ये म्हटलेले अहम भक्त पराधीनो असं कृष्ण म्हणतात. म्हणजे असं कोणी इथे भौतिक जगात बघितलंय का तुम्ही की कुठल्या मोठ्या कंपनीचा मालक असेल, तो स्वतः ड्रायव्हर बनतो आणि आपल्या एखाद्या नोकराला गाडीत मागे बस म्हणून सांगून तो घेऊन जाईल? असं होत नाही इथे. पण इथे कृष्ण त्यांच्या भक्ताला म्हणजे अर्जुनाला मागे बसवून त्याचा रथ चालवत होते. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की अशा गोष्टीमुळे भगवंतांच्या भगवत्तेमध्ये किंवा श्रेष्ठतेमध्ये कुठेही कमीपणा येत नाही, म्हणून त्यांना अच्युत म्हटलेलं आहे. आणि भगवंत भक्तावरील प्रेमाच्या बंधनामध्ये अडकतात. तर हे आपल्याला लक्षात ठेवता येतं. आता हा असा जो संबंध आहे ना, भगवंत आणि भक्त यांच्यामधला अत्यंत मधुर असा हा संबंध आहे, दिव्य असा हा संबंध आहे. सेवक सदैव भगवंतांची सेवा करण्यासाठी तत्पर असतो, आणि भगवंत या भक्ताला सेवा मिळावी, प्रेम आपलं मिळावं यासाठी तत्पर असतात. म्हणजे आदान प्रदान या दोघांमध्ये सतत होत असते. आता इथे बघा अर्जुनाने सांगितलं कृष्णांना की तुम्ही रथ मधोमध घेऊन चला. आणि काय कारण होतं, तर अर्जुनाने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन जायला सांगितलं कृष्णांना. म्हणजे युद्ध तर अटळ होतच, पण हे युद्ध करण्यासाठी कौरव सेनेमध्ये किती कृतनिश्चयी राजे आलेले आहेत हे त्याला बघायचं होतं. कोण कोण सामील झालेले आहेत या सैन्यामध्ये. तर त्यासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ घेऊन जा असं अर्जुनाने कृष्णांना सांगितलं. आता पुढचा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागतः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुनाला शत्रू सेनेचा अंदाज घ्यायचा होता. त्यांचं बळ किती आहे, त्यांची शक्ती किती आहे, किती मोठी सेना आहे त्यांची. आणि श्रीला प्रभुपाद आपल्याला इथे तात्पर्यामध्ये सांगतात की जेव्हा शांततेच्या वाटाघाटी जेव्हा असफल झाल्या, म्हणजे युद्ध टाळण्यासाठी ज्या वाटाघाटी केल्या गेल्या त्या जेव्हा असफल झाल्या, तेव्हा युद्ध करण्याची ऍक्च्युली अर्जुनाची इच्छा नव्हती. पण विरुद्ध सेना किती बलशाली आहे हे बघण्यासाठी त्याने कृष्णांना हा रथ मधोमध घ्यायला सांगितलं होतं दोन्ही सैन्यांच्या मध्ये. तर दुर्योधनाने धृतराष्ट्राच्या मदतीने पांडवांचं राज्य बळकावण्याचा जो कट रचला होता बघा, तर एका चुकीच्या मार्गाने हे कौरव पांडवांचं राज्य प्राप्त करू इच्छित होते. पांडवांचा विनाश व्हावा, सर्वत्र आमचंच राज्य असावं अशी त्यांची प्रबळ इच्छा होती. आता या प्रकारची जी भावना असते ना,
ह्याला लोभ म्हणतात बघा. एक अशुद्ध असा अनर्थ असा हा म्हटला जातो, लोभ असणे. आणि कौरव हे अत्यंत लोभी होते. सर्व जगावरती केवळ आमचंच राज्य असावं त्यासाठी ते राज्य बळकवण्याचा विचार त्यांच्यामध्ये होता. आणि भगवद्गीतेमध्ये आपण अनेकदा काम, क्रोध, लोभ या अशुद्धतांच्या बद्दल ऐकलेलं आहे, कृष्ण बोलतात. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे जेवढी अशुद्धता आपल्यामध्ये असतात ना, हे पापकर्मांचं मूळ असतं. काम, क्रोध, लोभ हे बीज म्हटलं जातं पापकर्मांचं. आणि या उलट युधिष्ठिर महाराजांची मानसिकता आहे बघा. ते विशाल हृदयी होते, अजात शत्रू म्हटलं जायचं त्यांना. ते राजा जरी झाले असते तरी त्यांनी कौरवांना राज्य करायला जागा दिली असती, स्थान दिलं असतं. पण ह्याचं दुर्योधनाचं मात्र हे असं नव्हतं. लोभी असल्यामुळे तो स्वतःलाच सगळं काही पाहिजे अशी त्याची एक धारणा होती. आणि एकमेव राजा बनायची त्याची इच्छा होती. सर्व सत्ता ही माझ्याच हातात पाहिजे, मी नियंत्रण करेन अशी त्याची भावना होती. तर आता कौरव एका पापमय अशा कृतीमध्ये लागलेले होते पांडवांच्याकडून हे राज्य बळकावून घेण्याच्या. आणि भीष्म पितामह, द्रोणाचार्य असे जे महान पुरुष होते त्यांनी साथ दिली आहे ह्याच्यामध्ये. धर्मयुद्धाच्या द्वारे कृष्ण आता हेच समजवतात. हे जे कुरुक्षेत्राचं युद्ध झालं त्या युद्धाद्वारे कृष्ण हेच सांगतात की व्यक्ती कितीही महान का असेना, अधर्माच्या पक्षात जर का तो असेल ना तर त्याची अधोगती निश्चित आहे. आणि पांडवांना निमित्त करून त्यासाठीच भगवंतांनी हा अवतार धारण केला आणि मग झाली. आणि या धर्मयुद्धाची योजना ही कृष्णांच्या इच्छेने झालेली आहे. आता जे राजे या युद्धामध्ये दुर्योधनाच्या बाजूने लढत होते, अर्थातच ते दुर्योधनासारख्याच मानसिकतेचे होते. आणि अर्जुनाला बघायचं होतं की नेमके कोणकोणते राजे दुर्योधनाच्या बाजूने युद्ध लढायला इथे उतरलेले आहेत. त्यांच्या सैन्याच्या शक्तीचं अनुमान त्याला घेता यावं म्हणून मग अर्जुनाने कृष्णांना सांगितलं की सैन्याचं निरीक्षण करण्यासाठी मधोमध रथ घेऊन चला. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, ज्या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे श्लोकामध्ये शब्द आले बघा, ऋषिकेशो गुडाकेशेन. गुडाकेशेन हा शब्द म्हणजे गुडाकेश हा कोणाला संबोधून म्हटलंय? अर्जुनाला संबोधून म्हटलेलं आहे. गुडाका म्हणजे निद्रा, आणि ईश म्हणजे काय? स्वामी. निद्रेवर ज्याने विजय प्राप्त करणारा किंवा प्राप्त केला आहे असा म्हणजे गुडाकेश, म्हणजे अर्जुनाला उद्देशून आहे. आता निद्रा म्हणजे आपण अज्ञान असंही धरू शकतो. तर अर्जुन हा परमसखा होता कृष्णांचा. सदैव कृष्णांचं स्मरण त्याला असे, म्हणजे क्षणभरही ज्याला कृष्णांचं विस्मरण होत नाही असा गुडाकेश. आता भक्तांचा हाच खरा स्वभाव असतो बघा. कृष्णांचं जराही विस्मरण भक्ताला होत नाही. कृष्णांचं नाम, गुण, रूप, लीला यांचं स्मरण करण्यापासून भक्त कधी दूर राहूच शकत नाही. तर या स्तराला पूर्णपणे कृष्ण भावना भावित स्तर असं म्हटलं जातं. शुद्ध भक्ताचा स्तर आहे हा. आणि अर्जुन कृष्णांचा शुद्ध भक्त असल्याने क्षणभरही त्यांना विसरू शकत नव्हता, म्हणून इथे त्याला गुडाकेश असं संबोधलेलं आहे. तर पुढचा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे एकत्रित झालेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये अर्जुनाला पार्थ म्हणून संबोधलेलं आहे. आधीच्या श्लोकामध्ये कृष्णांना ऋषिकेश असं संबोधलं होतं आणि अर्जुनाला गुडाकेश असं संबोधलं होतं, आणि आता इथे पार्थ असं संबोधलेलं आहे. तर दोन्ही हे जे संबोधन आहेत ना ती काही विशेष अर्थाने आलेले असतात बघा. तर ऋषिकेशचा अर्थ आपण काल बहुतेक बघितला होता. ऋषिक म्हणजे काय? इंद्रिय. आणि ईश म्हणजे काय? तर स्वामी, इंद्रियांचे स्वामी. आता इंद्रियांचे स्वामी असल्यामुळे ते अर्जुनाच्या मनालाही ते जाणतात, ओळखतात. म्हणजे आपण म्हणतो ना माइंड रिडिंग,
तर ते मन जाणू शकतात. आता पार्थ पार्थ कशाला म्हटलेला आहे, तर अर्जुन हा पृथेचा पुत्र म्हणजे कुंतीचा पुत्र होता. आणि इथे कृष्ण काय म्हणतात की अर्जुना, तू माझ्या आत्याचा पुत्र आहेस, निश्चितपणे मी तुझ्या रथामध्ये तुझ्या बरोबर असेनच, परंतु आता तू युद्धाची इच्छा सोडून देणार आहेस आणि मग या शत्रुसेनेचं निरीक्षण करण्याच्या मागचा काय लाभ आहे. तर ऋषिकेश म्हणून ज्या अर्थाने वापरलेलं आहे ना, त्याचं इथे महत्व समजतं की इंद्रियाचे स्वामी आहेत कृष्ण, ते सर्व जाणत होते. आणि अर्जुन आता काय करणार आहे हे अर्जुनाचं मन त्यांनी ओळखल्याने, आधीच ओळखल्याने तसं ते बोलत आहेत. तर जसं आता बघा, आपली कोणी परिचयाची व्यक्ती असेल जिला आपण अगदी जवळून जाणतो, मग एखादी व्यक्ती अशी त्या एखाद्या पर्टिक्युलर परिस्थितीमध्ये कशी वागते, त्याची प्रतिक्रिया काय असेल, हे आपल्याला सवयीने माहिती असतं. हा, मग आपण त्या व्यक्तीची कशी थट्टा करू ना हसून, की मला आता माहितीये की तू काय करणार आहेस. तसंच आता कृष्णांनी इथे अर्जुनाकडे हा मित्रसुलभ विनोद केलेला आहे. आणि कृष्ण म्हणजेच ऋषिकेश यांनी अर्जुनाला, पार्थ ला काय म्हटलेलं इथे श्लोकामध्ये काय शब्द आलेत बघा, पश्येतान समवेतान कुरुनीती, म्हणजे उपस्थित असलेल्या सर्व कुरुवंशीयांकडे पहा, असं कृष्ण त्याला म्हणतात. आता पुढे बघूया 26वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्र पश्य स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रा पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यांमध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंडे, मित्र तसेच सासरे आणि हितचिंतक अर्जुनाने पाहिलेत. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. आता इथे अर्जुनाने कोणाकोणाला तिथे सैन्यामध्ये पाहिलं याचं वर्णन इथे आलेलं आहे. भीष्म पितामहांना पाहिलं, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्यासारखे गुरु पाहिले, शल्य, शकुली यांच्यासारखे मामा त्याने पाहिले, दुर्योधन आणि इतर बंधू आपले पाहिले, अश्वत्थामाला बघितलं, इतर मित्र आणि हितचिंतक त्याने बघितले. आता त्याचा परिणाम त्याच्यावरती काय होतो ते आता 27व्या श्लोकापासून आपल्याला कळेल. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तान् समीक्ष स कौन्तेय सर्वान् बन्धून् व्यस्थितान् कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा कुंती पुत्र अर्जुनाने सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले, तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि याप्रमाणे म्हणाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाने आपले हे सर्व नातेवाईक पाहिले, स्वजन पाहिले, विरुद्ध सेनेमध्ये सगळे होते, आणि आता मला यांच्या बरोबर युद्ध करायचंय, यांना मला युद्धामध्ये मारावं लागणार आहे, आता हे बरोबर आहे का, असा विचार त्याच्या मनामध्ये यायला लागला. आणि त्यांच्या प्रती आता करुणेचा भाव जागृत झाला, तो व्याकुळ झाला. आणि ते श्रीला प्रभुपाद समजावतात की जो कृष्णांचा भक्त असतो त्याच्या ठिकाणी सर्व सद्गुण असतात बघा, जे देवदेवतांमध्ये किंवा जे महान पुरुषांमध्ये आढळतात ते सर्व सद्गुण अर्जुनाच्या ठिकाणी पण होते. आणि शुद्ध भक्ताच्या ठिकाणी आढळणाऱ्या या सहृदयतेमुळेच अर्जुन करुणेने व्याकुळ झाला होता. या युद्धामध्ये सगळ्यांचा मृत्यू होणार आहे आणि ह्याला मी कारणीभूत होईन हे समजून आता त्याला त्याविषयी करुणा वाटू लागलेली होती. आता पुढे बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण संजना माताजी. हो, हरे कृष्ण माताजी. आवाज येतोय माझा? हा, आता येतोय माताजी. हो, हरे कृष्ण. अर्जुन उवाच द्वष्टें स्वजनं कृष्ण युयुत्सं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाने आपल्या स्वजनांना बघितलं आणि त्याच्यामध्ये करुणा उत्पन्न झाली. आता 2 लक्षणं प्रामुख्याने त्याच्यामध्ये दिसली. इथे त्याचा उल्लेख केलेला आहे बघा, माझ्या सर्व अवयवांना कंप सुटलाय म्हणतो तो, आणि माझं मुख कोरडं पडलंय. तर जेव्हा बघा आपणही खूप भयभीत होतो, दुःखी होतो, किंवा अचानक एखादी धक्कादायक बातमी आपल्याला समजते, तर आपल्या शरीरावरती पण काही अशी चिन्ह दिसतात. तसंच अर्जुनावरती पण आता इथे दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या स्वजनांबरोबर
नातेवाईकांच्या विरुद्ध त्याला युद्ध करायचं नाहीये आणि त्याचा परिणाम त्याच्यावर होताना इथे दिसतोय. त्याचं हे वर्णन आहे. शरीराला कंप फुटतो म्हणतोय तो, माझं मुख कोरडं पडलंय. आता पुढे पण काही श्लोकांमध्ये वर्णन आहे, शरीरावरती रोमांच उभे राहिलेत, मला जागच्या जागी मी थिजून गेलेलो आहे, अंतःकरणात माझ्या दाह होतोय, अशी अनेक कारणं त्याने सांगितलेली आहेत, जो त्याच्या शरीरावरती झालेला परिणाम आहे. जणू पायाची शक्ती, माझ्या पायातली जणू शक्तीच संपून गेली असंही तो म्हणतो. तर इथे ही जी उत्कट असे भाव किंवा ही जी लक्षणं अतिभयामुळे प्रगट झालेली आहेत ना, तशीच आध्यात्मिक भावोत्कटतेमुळे पण काही लक्षणं दिसू शकतात. ती अशीच दिसतात, ज्याला अष्टसात्विक भाव असं पण म्हटलं जातं. पण फरक काय असतो दोन्हीमध्ये? आता या परिस्थितीमध्ये अर्जुनामध्ये जी दिसतायत लक्षणं, ह्याच्यामध्ये मूळ कारण काय आहे तर भय असं आहे. म्हणजे ज्या भौतिक परिस्थितीशी एकरूप होऊन देहात्मबुद्धीने जेव्हा मनुष्य एकत्र होतो, एकरूप होतो, त्यावेळेला ही अशी लक्षणं दिसतात. पण जी आध्यात्मिक भावोत्कटतेमुळे दिसतात ती प्रेमामुळे होतात. त्याच्यात भयाचा लवलेश नसतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर इथे अर्जुनामध्ये दोन गोष्टी स्पष्ट दिसत होत्या. स्वतःला शरीरच मानून, म्हणजे शारीरिक आसक्तीमुळे शरीराच्या संबंधाची जी नाती आहेत ते तो बघत होता. माझे आजोबा, माझे चुलते. दुसरं म्हणजे अर्जुन भक्त असल्याने त्याच्या हृदयामध्ये सहृदयताही होती आणि त्यामुळे त्याला करुणाही वाटत होती की मी या माझ्या नातेवाईकांची हत्या करू शकणार नाही, असं तो म्हणत होता. आता पुढे बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हो, हरे कृष्ण. वेपस्थु च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्त्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे. माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अर्जुनाची ही लक्षणं भयामुळे प्रगट झाली होती आणि या युद्धामध्ये अनेकांची हत्या होईल ह्याचं भय त्याला सहन होत नव्हतं आणि त्यामुळे शरीराचं कंपन होणे, रोमांच उभं राहणे, अशी ही लक्षणं दिसू लागली होती. अर्जुनाने युद्ध न करण्याचं पहिलं कारण काय दिलं होतं? या नातेवाईकांविषयी मला करुणा वाटते आहे. कारण सहृदय होता हा अर्जुन आणि त्यामुळे त्याला ही करुणा वाटत होती. जणू माझ्या पायातली शक्तीच क्षीण झालेली आहे आणि त्वचेचा दाह होतो आहे, असं तो म्हणतो. आणि आता तो गांडीव धनुष्य आपलं खाली सोडून देतो आणि बसतो खाली. आता पुढे बघूया त्याच्यावरती अजून काय परिणाम होतो. हरे कृष्ण माताजी. हरे 30वा. कृष्ण. हो माताजी. न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही. मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, हे कृष्ण, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे अर्जुनाचं ना धैर्य संपू लागलंय असं तो म्हणतो. मनाच्या अशा मनाचा जो दुबळेपणा असतो ना तो त्याच्यावरती हावी होत होता आणि युद्धभूमीवर आता तो उभाही राहू शकत नव्हता. पायातली शक्ती पण त्याची क्षीण झाली होती. भौतिक परिस्थितीच्या बरोबर आत्यंतिक आसक्ती किंवा एकरूपतेमुळे मनुष्य कसा पूर्णपणे गोंधळून जातो, तशीच परिस्थिती अर्जुनाची झालेली आहे. पूर्णपणे तो हतबल झालेला आहे. मानसिक संतुलनही तो राखू शकत नव्हता. भयाने व्याकुळ झाला होता आणि अशा प्रकारे आता त्याने कृष्णांना सांगितलं की हे युद्ध जिंकणार हे त्याला माहिती असूनही बघा त्याची ही परिस्थिती आहे. आणि तो धनुष्यबाण जरी हाती घेतलेला होता, आपण आधीचं जे चित्र पाहिलं त्याच्यामध्ये तो सज्ज होता बघा, रथावर उभा होता. पण आता मात्र त्याने गांडीव धनुष्य खाली ठेवून दिलं आणि युद्धाने दुःखाने व्याकुळ होऊन रथामध्ये तो खाली बसला. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण. 31 माताजी. हरे कृष्ण. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळत नाही. आणि हे कृष्ण, त्यापासून प्राप्त होणारे विजय, सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा कधी कधी आपल्यावरही संकट कुठलं आलं अचानक तर आपलंही धैर्य संपून जातं. तसंच इथे अर्जुन काय म्हणतोय, मी उभा पण राहू शकत नाही, माझं मन पूर्ण चक्रावून गेलेलं आहे.
तर भौतिक गोष्टींवरील आत्यंतिक आसक्ती ही मनुष्याच्या गोंधळलेल्या परिस्थितीला कारणीभूत होते. मूळ कारण काय आहे? भौतिक परिस्थितीच्या बरोबर अत्याधिक एकरूपता जेव्हा मनुष्य साधतो तेव्हा मग अशा व्यक्तीच्या मनामध्ये भय उत्पन्न होतं, मानसिक असंतुलन त्याच्यामध्ये दिसून येतं. आता इथे आपल्याला समजतं की अर्जुन युद्ध करण्याची त्याची मुळीच इच्छा नव्हती आणि जे बद्ध जीव असतात आपल्यासारखे, जे कृष्णांच्या विस्मरणात असतात, त्यामुळे ते स्वतःला फक्त शरीरच समजतात आणि त्यामुळे शरीराच्या संबंधित जे काही आहे ना, तर तेच तेवढंच खरं मानतात. त्यामुळे ते दुःख भोगत असतात. जरी अर्जुन शुद्ध भक्त असला तरी इथे स्वतःचा आता तो शरीर म्हणूनच विचार करतोय आणि मग म्हणतोय की हे माझे स्वजन आहेत आणि या युद्धाने कोणालाच काही चांगलं होणार नाहीये या युद्धामुळे. आणि म्हणजे करुणा दाखवतो आहे आपल्या सर्व नातेवाईकांच्या बद्दल. तर अशा प्रकारची जी करुणा असते ना, स्वतःला शरीरच मानून शरीराच्या नातेसंबंधांच्या प्रती दाखवलेली करुणा ही मिथ्या करुणा म्हटलेली आहे. आणि या मिथ्या करुणामुळेच भय तयार झालेलं आहे, धैर्य संपून गेलेलं आहे अर्जुनाचं. आणि म्हणून तो वर्णन करतोय की मी आता उभा राहू शकत नाही. आणि अशा परिस्थितीत आपण स्वतः आपली जशी कर्तव्य विसरतो अत्यंत भयामुळे, तसंच आता इथे अर्जुन विसरलेला आहे की तो एक क्षत्रिय आहे आणि युद्ध करणं हे त्याचं कर्तव्य आहे. म्हणजे भौतिक गोष्टींच्या बद्दल अत्याधिक आसक्तीने मनुष्य जेव्हा भ्रमिष्ट होतो, मग तेव्हा केवळ स्वतःला शरीरच मानून आपल्या कुटुंबाच्या बद्दल, धनसंपत्तीच्या बद्दल अत्याधिक आसक्तीमुळे त्याची अशी भ्रमिष्ठ अवस्था तयार होते. तर इथे अर्जुनाला आपल्या स्वतःचाच विचार आहे, स्वतःला शरीर मानूनच तो विचार करतोय आणि तो ठरवतोय की हे माझे सगळे स्वजन आहेत, यांना मी मारू शकत नाही. कृष्णांचा आनंद कशात आहे याचा त्याला विसर पडलेला आहे. जसं आता आपण बद्धजीव आहोत, जे कृष्णांच्या विस्मरणात आहोत, तर ते कसे विचार करतील, तसा विचार इथे अर्जुनाने केलेला आहे. खरा आनंद कुठे आहे? कृष्णांची सेवा करण्यामध्ये आहे. कृष्णांची इच्छा काय आहे ती सर्वोपरी मानण्यामध्ये आहे. म्हणजे आपलं वास्तविक भलं किंवा हित कशामध्ये आहे हे अज्ञानी व्यक्ती जसा समजू शकत नाही, तसंच इथे अर्जुनाची परिस्थिती झालेली आहे. आता पुढचा बघूया आपण. हरे कृष्ण. हरे हे कृष्ण. 3 श्लोक एकत्र आहेत. 4 आहेत एकत्र. हो चालेल माताजी. हरे कृष्ण. किं नो राज्येण गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च त इमे अवस्थिता युद्धे प्राणास्त्यक्त्वा धनानि च आचार्या पितरा पुत्रास्तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा श्याला सम्बन्धिनस्तथा एतान् हन्तुमिच्छामि ज्ञातोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतो किं नु मही कृते निहत्य धार्तराष्ट्रान् का प्रीति सा जनार्दन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे गोविंदा, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची व जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता या रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे? हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा आणि संपत्तीचा त्याग करण्यास सिद्ध असून माझ्या समोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी? हे जनार्दन, पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या विनिमयातही मी त्यांच्याशी लढणार नाही. धृतराष्ट्राच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार? हे हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे पहिल्या श्लोकामध्ये अर्जुन काय म्हणतो? किम नो राज्येन गोविंद. गोविंद हा शब्द आलेला आहे, कृष्णांना उद्देशून संबोधलेला आहे त्याने. गोविंद म्हणजे काय? गायींना आनंद देणारे, तसंच इंद्रियांना आनंद देणारे. तर अर्जुन हा कृष्णांचा भक्त आहे, त्यामुळे सूडबुद्धीने तो वागत नाही. त्याच्या चुलत्यांचा, बांधवांचा सूड घेण्याची त्याची इच्छा नाहीये. पण या सर्वांची हत्या मला तिथे करावी लागणार हेही त्याला समजतंय युद्धामध्ये. पण कसं आहे, हे जे युद्ध आहे ही भगवंतांची योजना आहे आणि भगवत भक्त कोमल हृदयी असल्यामुळे ते दुष्टांचाही म्हणजे शत्रूचाही ते सूड घेऊ इच्छित नाही. पण दुष्ट जेव्हा मात्र भक्तांचा असा अपराध करतात, भगवंत त्यांना ही गोष्ट कधी सहन करीत नाहीत. भगवंत स्वतःचा अपराध एखाद्याने केला तर त्या व्यक्तीला ते क्षमा करू शकतात, पण कोणी भक्ताला दुखवणाऱ्या मात्र कोणत्याही व्यक्तीला भगवंत कधीही क्षमा करत नाहीत. तर म्हणून अर्जुनाला या दुष्टांना क्षमा करायची जरी इच्छा
असली तरी दुष्टांचा वध करण्यासाठी भगवंत मात्र कृतनिश्चयी होते, हे आपल्याला समजतं. तर इथे अर्जुनाला आपल्या नातेवाईकांच्या बद्दल प्रेम वाटत होतं हे समजू शकतो आपण, आणि त्यामुळे त्याच्या मनामध्ये आता त्यांच्याविषयी करुणा दाटून आली होती. ते माझ्या दयेचे पात्र आहेत असं तो म्हणत होता. आता इथे तो युद्ध न करण्याचं दुसरं कारण सांगतो. आता बघा, आपल्यालाही आपल्या आनंदाच्या सुखाच्या क्षणामध्ये इतरांना सहभागी करून घ्यावं असं वाटत असतं. तर अर्जुनाला तेच वाटतोय. तो म्हणतो माझे सर्व नातेवाईक या युद्धामध्ये मृत्यू पावतील, आणि जरी मला विजय प्राप्त झाला तरी या युद्धामध्ये, तरी त्या आनंदामध्ये सहभागी व्हायला कोणीच नसेल. तर आता हा कसा झाला? हा एक भौतिक विचार झाला. शुद्ध आध्यात्मिक विचार कसा असतो की कृष्णांची इच्छा काय आहे, तर म्हणजे जो भगवत भक्त असतो तो कृष्णांच्या इच्छेला मान देतो. भगवंतांची इच्छा असेल तर तो त्यांच्या सेवेसाठी सर्व काही करायला तयार होईल, पण जर का भगवंतांची इच्छा नसेल तो मात्र ती कुठली गोष्ट स्वीकारणार नाही. तर अर्जुन इथे भक्त म्हणून विचार न करता आपण समजून घेतलं की एक शरीर म्हणून किंवा देहात्मबुद्धीने तो गोंधळलेल्या परिस्थितीमुळे हा असा विचार करतोय. खरं तर हे युद्ध कृष्णांची योजना होती, आणि या योजनेत अर्जुनाला केवळ कृष्णांच्या या योजनेमध्ये, प्लॅनिंग मध्ये म्हणूया, सहकार्य करायचं होतं. पण तरी तो पूर्णपणे गोंधळून गेल्याने काय म्हणतोय की माझ्यासाठी हेच योग्य राहील की मी पूर्णपणे निशस्त्र होऊन या कौरवांच्या समोर जाईन आणि त्यांना माझी हत्या करू देत. माझा मृत्यू होईल तेही मला मान्य आहे. म्हणजे राज्यप्राप्तीच्या लोभाने एवढ्या माझ्या नातेवाईकांची माझी हत्या मला करावी लागणार आहे, हे काय मला पटत नाही. हे युद्ध अशा प्रकारे होणं बरोबर नाही. दुर्योधनाला अर्थप्राप्ती पाहिजे, राज्यप्राप्ती पाहिजे, तर ठीक आहे, कौरवांना करू देत माझ्यावर आक्रमण, मला मारून टाकलं तरी चालेल. आता खरं तर पण मी लढणार नाही असं त्याचं म्हणणं होतं. आता खरं तर बघा, या राज्यावरती अर्जुनाचा हक्क होता आणि राज्य प्राप्ती करण्याची ही एकमात्र संधी त्याच्याकडे होती, पण तरीही तो युद्ध करायला नकार देत होता आणि ठरवत होता की मी वनात निघून जाईन. आता असे विचार त्याच्या मनात यायला लागले होते, कारण गोंधळलेली त्याची परिस्थिती होती. तर इथे आपण समजून काय घ्यायचंय की आपण जेव्हा बघा कृष्णांच्या इच्छेचा विचार न करता केवळ आपण आपला स्वतःचा शरीर म्हणून जेव्हा विचार करतो ना, तर मग अशा वेळेला हा बद्ध जीव जो असतो ना तो इंद्रिय तृप्तीकडे आकर्षित होतो, आणि इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये मनुष्याला क्षणिक आनंद मिळेल पण अंततः मात्र दुःखच मिळतं. कारण नुसताच भोग आपण करू शकत नाही, भोगाबरोबर आपल्याला दुःखही प्राप्त होत असतं. पण जेव्हा आपण कृष्णांचा विचार करतो, त्यांना संतुष्टी देण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्तावर मात्र कृष्ण निश्चितपणे कृपा करतात आणि त्याचं कल्याण करतात. त्याला कधीही काही कमी पडू देत नाहीत. तर कृष्णांच्या आनंदासाठी एखादं छोटंसं कार्य जरी त्याने केलं तरी कृष्ण परत देताना कित्येक पटीने हा आनंद परत देतात त्याला. कृष्णांच्या संतुष्टीसाठी केलेल्या कार्याचा लाभ आपल्याला काय मिळणार आहे याची आपण कल्पना पण करू शकत नाही, कारण ते परम पुरुषोत्तम भगवान आहेत, साक्षात भगवान आहेत, ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत, करुणा सिंधू आहेत, आणि जसं आपण मगाशी म्हटलं भक्तवत्सल आहेत. भक्ताच्या प्रेमामध्ये ते म्हणजे काय म्हणतात, ते कधीही चुकत नाहीत. ते आपलं कर्तव्य, आपला दिलेला शब्द हे नेहमी पाळतात. आता पुढचा बघूया श्लोक आपण 36वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पापमेवाश्रये अस्मान् हत्वैतानान् आततायिनः तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रास्य बान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिना स्याम माधव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आततायी आक्रमकांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे, म्हणून धृतराष्ट्र पुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे समजून घेऊया, कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे कोणीही भक्ताला येऊन काहीही करावं आणि भक्ताने काही प्रतिक्रिया न द्यावी असं नाहीये. आतताई जे असतात, जे भक्तांना काही प्रकारचा त्रास देतात, त्यांना प्रत्युत्तर दिलंच गेलं पाहिजे. म्हणजे आजच्या काळानुसार आपण म्हटलं तर कायद्यानुसार जी काही कार्यवाही असते ती आपण करू शकतो. म्हणजे आतताईवरती प्रतिहल्ला हा केलाच पाहिजे. तर इथे अर्जुन काय युद्ध न करण्याचं तिसरं कारण देतोय बघा, की या युद्धामध्ये धृतराष्ट्र पुत्रांना म्हणजेच कौरवांना, काही त्याच्या मित्रांना, हितचिंतकांना ठार मारावं लागेल, जे पाप आहे तो म्हणतो. आणि अशा पापापासून मला जर का माझा बचाव करायचा असेल तर मला युद्ध करून चालणार नाही, कारण विरोधी पक्षाच्या सैन्यामध्ये हे सगळे जे आहेत ते माझेच लोक आहेत, माझेच नातेवाईक आहेत असं त्याने सांगितलंय. आता पुढचा बघू. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. यद्यपेतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षय कृतं दोषं मित्रदोहे च पातकम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादास्मे निवर्तितुम् कुलक्षय कृतं दोषे पश्यभ्यद् बीर्जनार्दन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जनार्दन, लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना जरी आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यांमध्ये सहभागी का व्हावे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे तो म्हणतोय की हे युद्ध करणं हे पाप आहे आणि आता तो विचार करतोय. आता पूर्वी कसं असायचं वैदिक काळामध्ये, क्षत्रियाला कोणी द्यूत क्रीडेसाठी जर का आव्हान दिलं, आमंत्रण दिलं तर किंवा युद्धासाठी जरी आव्हान दिलं तरी तो स्वीकारत असे, माघार घेत नसे. क्षत्रियाचा हा स्वभाव होता. तर त्यामुळे दुर्योधनाने युद्धाला आव्हान दिलं तर त्यामुळे ते अर्जुन नाकारू शकला नाही. आणि तरीही युद्धाचं आव्हान प्रत्यक्ष आता तो स्वीकारूही शकत नव्हता, कारण युद्धाचे दुष्परिणाम काय होणार हे त्याला समजत होतं. आणि म्हणून तो म्हणतो की या युद्धाने ना आमचं भलं होणार आहे ना कौरवांचं काही हित आहे, त्यामुळे मला युद्ध करायचं नाही. म्हणजे अर्जुनाची जी सहृदयता असते, साधू वृत्ती असते ना, ती भक्ताची ती दिसून येते इथे. आणि अर्जुन इथे सांगतो की युद्धामध्ये आता हे पुरुष मृत्यू पावले तर मग त्यांच्या पत्नी विधवा होतील आणि समाजामध्ये विधवा स्त्री एकटी असेल तर परपुरुष तिचे शोषण करतील. आता पुढे कृष्ण ह्याचं उत्तर देणार आहेत त्याला, पण आता त्याच्या मनामध्ये हे सगळे विचार यायला लागलेले आहेत. आता पुढचा बघू आपण. हरे हा, कृष्ण. 39. हरे कृष्ण. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मो अभिभव्यत्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुळाच्या नाशामुळे शाश्वत परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा श्लोक समजून सांगण्याच्या आधी योजना माताजी, हरे कृष्ण, तुम्ही अटेंडन्सची लिंक शेअर करा आणि सर्व उपस्थित भक्तांना विनंती आहे की वर्ग संपण्याच्या आधीपर्यंत अटेंडन्स फॉर्म भरून सबमिट करा. चालेल. आता ह्या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे की युद्धामुळे बघा संपूर्ण कुळ किंवा कुटुंबातील अनेक व्यक्ती मृत्यू पावतील असं अर्जुन म्हणतोय. म्हणजे कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचा, व्यक्तींचा जर का मृत्यू झाला तर हे वंशपरंपरागत जे संस्कार असतात ना, काही चालीरीती असतात, संस्कार असतात, जे लहानांना ज्येष्ठांकडून शिकवले जातात ते सगळे नष्ट होतील अशी त्याची काळजी आहे. आता जन्मापासून मृत्यूपर्यंत होणाऱ्या काही पवित्र संस्कार कुटुंबात म्हणजे हे पूर्ण करण्याचं दायित्व किंवा जबाबदारी कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींवरती असते. ते हे संस्कार आपल्या पुढच्या पिढीला देत असतात. जसे आता 16 संस्कारांबद्दल आपल्याला माहितीये, तर हे संस्कार जे असतात ना, हे मिळणं खूप महत्वाचं असतं, ज्याने ती व्यक्ती मग धार्मिक कार्य करण्यास किंवा धार्मिक प्रवृत्तीने जगण्यास तयार होते किंवा त्या मार्गावरती ती चालते. पण असं जर का झालं नाही तर मग व्यक्ती कसा अधार्मिक प्रवृत्तीकडे जाण्याचा त्याचा कल असतो, अध्यात्माचा तर त्याला विचारच नसतो. तर म्हणून मग अशा जर का ह्यांचा वरिष्ठ पुरुषांचा जर का मृत्यू झाला युद्धामध्ये तर सगळ्या कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, अर्जुन असं आपली एक शंका म्हणजे चिंता व्यक्त करतोय इथे. आता अजून तो सांगतो बघा या कौटुंबिक परंपरेच्या बद्दल ह्या श्लोकामध्ये. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दृष्टा सुवर्ष्णेय जायते वनसंकरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वृष्णिवंशजा अवांछित संतती उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे काय म्हणतोय अर्जुन की आता या युद्धामध्ये जर का कर्त्या पुरुषांचा मृत्यू झाला तर स्त्रिया तर विधवा होतीलच आणि त्याचबरोबर ज्या वंशपरंपरागत जे संस्कार आहेत ते पुढच्या पिढीला दिले जाणार नाहीत आणि याचा परिणाम इथे सांगितलेला आहे. तर ज्या वेळेला हे संस्कार नवीन पिढीला मिळणार नाहीत तेव्हा ही पिढी अधर्माकडे प्रवृत्त होईल, आध्यात्मिक
आध्यात्मिकतेकडेही वळू शकणार नाही आणि प्रगतीचा मार्ग त्यामुळे त्यांचा खुंटेल. आता घरातील हे जे कर्ते पुरुष आहेत हे मृत्यू पावल्याने स्त्रिया असुरक्षित होतील, समाजातील इतर पुरुष या गोष्टीचा फायदा घेऊ शकतील आणि स्त्रिया दूषित झाल्या, अवांछित लोकसंख्या वाढू शकते. विवाहाबाहेर तयार झालेल्या या अशा प्रजेला वर्णसंकर असं म्हटलेलं आहे. अवांछित प्रजा किंवा ज्याला आपण म्हणतो अनावश्यक संतती. आता अशा प्रकारच्या राज्यामध्ये जिथे अधर्म वाढलेला आहे, अशा प्रकारचं सगळं चित्र आपल्याला दिसतंय, तिथे सुख शांतीचा आपण विचारच करू शकत नाही आणि लोकसंख्या या प्रकारे वाढल्याने युद्धाची पण भीती असते, महामारीचं संकटही बळावतं. तर अशा अर्जुन आता आपली ही काळजी व्यक्त करतोय इथे. आता 41व्या श्लोकात बघू काय म्हणतो. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संकरो नरकायैव कुलज्ञानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्तपिण्डोदक क्रियाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळासाठीच तसेच कुळ परंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे काय म्हटलंय की समाजामध्ये जर का सुख शांती नांदायला हवी असेल, समाजाची भरभराट व्हायला हवी असेल, आध्यात्मिक प्रगती व्हायला हवी असेल, तर सभ्य लोकांची संख्या अशा समाजामध्ये अधिक असणं हे आवश्यक असतं. चांगल्या लोकांची संख्या जास्त राहावी या उद्देशानेच वर्णाश्रम पद्धतीची बघा रचना करण्यात आलेली आहे. जसं आता लहान मुलांना जशी संरक्षणाची आवश्यकता असते, तशी स्त्रियांनाही संरक्षणाची आवश्यकता असते. प्रथम पिता, त्यानंतर पती आणि त्यानंतर तिचा पुत्र हे तिला संरक्षण देतात. तर अशी जर का व्यवस्था नसेल, तर जशी लहान मुलं बिघडू शकतात, तसं स्त्रियांचीही अधोगती होऊ शकते, व्यभिचार होऊ शकतो, अनावश्यक संतती उत्पन्न होऊ शकते. आणि यासाठी या कुळामध्ये जेव्हा आता या प्रकारची परिस्थिती तयार होते, अनावश्यक संतती किंवा वर्णसंकर म्हटलेलं आहे, तर मग या कुळामध्ये नरकमय परिस्थिती तयार होते. जसंच कुळ परंपरा नष्ट करणारे जे असतात त्यांनाही या म्हणजे वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. तर अशा कुळातील पूर्वजांचं पतन होतं. ठराविक वेळी जे पिंडदान इत्यादी श्राद्ध वगैरे इत्यादी क्रिया ज्या केल्या जातात त्या पूर्ण केल्या जात नाहीत आणि जी आपली एक वंश परंपरा आहे अशा प्रकारे कार्य करण्याची ती पाळली जात नाही आणि त्यामुळे पूर्वजही दुःख कष्ट भोगतात असं सांगितलेलं आहे. आता जेव्हा आपण म्हटलं की या स्त्रीच्या पावित्र्यावरती, एकनिष्ठतेवरती हा वर्णसंकर अवलंबून असतो आणि या स्त्रियांचा स्वभाव म्हणजे जनरली म्हटलं जातं की स्त्रिया सामान्यतः साध्या सरळ असतात, त्यांना कोणीही फसवू शकतं आणि त्यामुळे व्यभिचाराकडे प्रवृत्त होऊ शकतात. तर ज्या स्त्रिया मात्र कृष्ण भावनेशी जोडलेल्या नाही आहेत ना, त्यांना सहजपणे फसवता येणं शक्य असतं. पण ज्या स्त्रिया कृष्ण भावनेशी संलग्न असतात, अत्यंत बुद्धिमान म्हटले गेलेले आहेत, जशी आता लहान मुलं असतात बघा, संभाव्य धोके समजू शकत नाहीत कुठल्या गोष्टीमध्ये, म्हणून त्यांना संरक्षण देणं आवश्यक असतं. तर स्त्रियाही त्यांच्या साधेपणामुळे कोणाच्याही बोलण्याने प्रभावित होऊ शकतात. जशी लहान मुलांना आपण जपतो तसं स्त्रियांनाही सुरक्षितता प्रदान करावी लागते. पण जर का स्त्री कृष्ण भावनेशी जोडली गेलेली असेल तर ती अशी चुकीची कार्य करायला प्रवृत्त होत नाही, त्यामुळे व्यभिचाराला आळा बसतो आणि अनावश्यक संततीचा जो वर्णसंकर म्हटलेला आहे तो धोकाही टळतो. आता पुढचं बघूया 42. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दोषैरैते कुलज्ञानां वर्णसंकरकारकैः उत्सादन्ते जातिधर्मा कुलधर्माश शाश्वता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वंश परंपरा नष्ट करणाऱ्यांच्या दुष्कृत्यांमुळे या सर्व प्रकारे उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा समाजात ज्या वेळेला अधर्म पसरतो, सुख शांती तिथे नांदत नाही आणि हे सर्व अधार्मिक प्रवृत्तीचे लोक त्यांच्यामधलाच एखादा असा बेजबाबदार अधार्मिक प्रवृत्तीच्या व्यक्तीला आपला नेता बनवतात आणि हा नेता मग सर्व धर्म नष्ट करतो, सनातन धर्म नष्ट करतो. समाजामध्ये कुटुंब कल्याणार्थ ज्या योजना राबवलेल्या जात असतात त्या सगळ्या संपुष्टात येतात असं म्हटलंय. म्हणजे कोणाचाच उद्धार होऊ शकत नाही अशा परिस्थितीमध्ये. अशी स्थिती कशी असते जीवनात म्हणजे
अधोगतीकडेच घेऊन जाणारी असते. जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे, कृष्णांची प्राप्ती करणं, कृष्णांचं प्रेम प्राप्त करणं, या सगळ्याचा विसर पडलेला असतो. सर्वत्र गोंधळ, अराजकता तयार झालेली असते. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्य अनुश्रुषुम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अर्जुनाने बघा आपली चिंता व्यक्त केलेली आहे की कुळाच्या नाशामुळे शाश्वत अशी वंश परंपरा नष्ट होते आणि त्यामुळे उर्वरित कुटुंब हे अधर्म करण्यात गुंतले जाते. आता अर्जुन कसा आहे, ज्ञानी होता, आचार्याकडून घेतलेल्या ज्ञानावरती आधारित तो हे म्हणत होता आणि अधिकृत आचार्यांकडून ज्ञान घेण्याचं महत्व जे आहे ना, ते आता पुढे चौथ्या अध्यायामध्ये आपण समजून घेणार आहोत. कारण ज्यांनी परम सत्य जाणलेलं आहे ते आपल्याला योग्य असं ज्ञान देतात आणि त्यांच्या सल्ल्याशिवाय, त्यांनी दिलेल्या ह्या ज्ञानाशिवाय आपण आपल्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. तर त्यामुळे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या संपर्कात राहून योग्य पद्धतीने हे ज्ञान प्राप्त करणं आपल्याला आवश्यक असतं. आचार्य आपल्यामधला प्रकृतीचा जो गुण आपल्यामध्ये प्रबळ आहे ना, तो बघून त्यापासून, त्या प्रभावातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मार्ग सांगतात. आता तमोगुणी कसा असतो, जो अज्ञानामुळे पापकर्म करतो, रजोगुणी काम, क्रोध, लोभ याच्या प्रभावामुळे येतो आणि कर्मबंधनामध्ये अडकतो. पण गुरूंनी दिलेलं हे ज्ञान वापरून मनुष्य योग्य तो जेव्हा बदल करतो, तेव्हा अशा मग चुकीच्या कर्माच्या फळापासून त्याला नरक यातना भोगण्यापासून मग त्याचा मार्ग काढू शकतो, बचाव होऊ शकतो. तर अर्जुन इथे बघा कसा सहृदय आहे, भक्त आहे ना तो, त्यामुळे त्याला काळजी वाटतात. तर त्यासाठी तो हे सगळ्या आपल्या कृष्णांना व्यक्त करतोय तो. आता 44 बघूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवस्थिता वयं यद्राज्य सुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास झालो आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अर्जुन इथे म्हणतोय की राज्य प्राप्ती करण्याच्या स्वार्थी हेतूमुळे मला माझ्या स्वजनांची, नातेवाईकांची हत्या करावी लागेल. माझे बंधू, गुरु, मामा, हितचिंतक या सगळ्यांची हत्या करावी लागेल, जे पाप आहे म्हणतोय तो. आता कोणी स्वार्थाने, म्हणजे असं काय म्हणतो आपण, आंधळा होऊन आपल्या जवळच्या व्यक्तीची हत्याही करू शकतो. म्हणजे एवढा तो व्यक्ती स्वार्थी बनतो की त्याला ते कळतच नाही, समजूच शकत नाही. कारण अशा वेळेला योग्य अयोग्य समजण्याची क्षमता त्या माणसामध्ये उरलेली नसते. म्हणूनच पापकृत्य करायला तो प्रेरित होतो. पण भगवंतांचा भक्त हा कसा आहे, साधू वृत्तीचा असतो. अशी पापकर्म करायला तो प्रवृत्त होत नाही. तर अर्जुन इथे म्हणतोय की या सर्वांना युद्धामध्ये या सर्वांना मारून म्हणजे मला हे पाप करावं लागेल आणि हे पाप करायला मी कसा प्रवृत्त झालोय हेच मला कळत नाही. राज्यप्राप्तीचा लोक एवढा माझ्यावरती हावी झालेला आहे का, की मी माझ्या नातेवाईकांना मारण्यास तयार झालोय. तर अर्जुन भक्त असल्यामुळे स्वार्थी हेतूने प्रेरित होऊन कुठलीही कर्म करीत नसे. नीतिमत्तेची त्याला जाणीव होती आणि त्यामुळे तो अशा प्रकारची कर्म करण्याचा तो टाळत असे. तर जसं असमंजस स्थितीमध्ये मनुष्य जातो ना, तेव्हा त्याला कळत नाही योग्य काय अयोग्य काय, गोंधळून गेलेली त्याची परिस्थिती झालेली आहे. तो म्हणतोय की मी आता पुढे निर्णय घेण्यास असमर्थ आहे. आता पुढे बघू आपण 45. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्ररणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शस्त्रधारी धृतराष्ट्र पुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करण्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता खरं तर क्षत्रियाचा गुणधर्म काय असतो की जो युद्धाला सज्ज नाही किंवा जो निशस्त्र आहे, मग तो शत्रू जरी असला ना त्याच्यावरती
क्षत्रिय आक्रमण करत नाही. तर इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की इथे आता युद्ध सुरू होणार आहे. बघा ही परिस्थिती काय आहे, त्यावेळेला युद्ध सुरू होणार आहे, शंखनाद झालेला आहे, सर्व योद्धे सज्ज आहेत आक्रमण करायला. आणि अर्जुन म्हणतोय कृष्णांना की या विरुद्ध पक्षामध्ये युद्ध करायला कितीही उत्सुक असले हे कौरव, तरी मी मात्र युद्ध करणार नाही. आता अर्जुन खरं तर क्षत्रिय होता, क्षत्रियाचं कर्तव्यच असतं युद्ध करण्याचं, पण अर्जुन म्हणतो मला निश्चितपणे समजू शकत नाहीये की मला युद्धाला तयार झालं पाहिजे की मला भिक्षेचं पात्र घेऊन आता जंगलामध्ये गेलं पाहिजे. क्षत्रिय म्हणून हे माझं कर्तव्य नाहीये की जंगलामध्ये जाऊन मी कसा राहीन, मी काय करेन ते मला काही माहिती नाही, पण मी युद्ध केलं, मी जिंकेन किंवा हरेन तेही मला काही नीटसं समजत नाहीये. तर मी जिंकलो तर हे सर्वजण मृत्यू पावतील, मग राज्य मी कसा चालवेन, मी एकटा होईन. तर अशा प्रकारे एका असमंजस स्थितीमध्ये आता हा अर्जुन जाऊन पोहोचलेला आहे. आता पुढचा बघूस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा अर्जुनः सङ्ख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये बसला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाने दोन्ही सैन्यांचं निरीक्षण केलं. कृष्णांना त्याने रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये मधोमध घेऊन जायला सांगतो आणि आता तो निरीक्षण करतो. निरीक्षण केल्यानंतर तो जे बघतो कौरवांच्या सेनेमध्ये आपले सर्व नातेवाईक बघतो आणि तो कृष्णांना सांगतो ह्या मित्रांना नातेवाईकांना पाहून की माझ्या अवयवांना कंप सुटलाय, माझं मुख कोरडं पडलंय. म्हणजे आता बघा शाळेमध्ये एखादा मुलगा एकदम हुशार असतो, परीक्षेमध्ये नेहमी पहिला नंबर मिळवतो आणि असा एखादा विद्यार्थी परीक्षेला बसायलाच नकार देईल तर त्याची कशी परिस्थिती, तीच आता परिस्थिती इथे अर्जुनाची झालेली आहे. समोर सर्व सज्ज आहेत युद्धाला आणि अर्जुन मात्र युद्धातून माघार घेतोय. आणि लक्षात घेऊया अर्जुन हा काही सर्वसाधारण योद्धा नाहीये, अनेक युद्ध त्याने यापूर्वी लढलेली आहेत, पण आता तो गोंधळून गेलेला आहे, पूर्णपणे भ्रमित झालेला आहे आणि युद्ध न करण्याची आपण त्याने दिलेली कारणं पण आपल्याला लक्षात आहेत. बघा तो म्हणतो करुणा, म्हणजे या युद्धामध्ये सर्व माझेच नातेवाईक आहेत आणि या नातलगांना ठार मारण्यामध्ये हे माझ्या दयेचे पात्र आहेत, मला यांच्याबद्दल करुणा वाटते, त्यामुळे मी युद्ध करणार नाही. दुसरं कारण तो सांगतो मला ह्याच्यामध्ये आनंद नाही, या युद्धामध्ये हे सर्व नातेवाईक माझे मारले जातील, मृत्यू पावतील आणि जरी मला मग आता राज्य मिळालं तरी मला हे राज्य एकटं चालवण्याचा काही आनंद नाही. तो तिसरं कारण सांगतो पाप लागेल मला, या युद्धामध्ये अनेकांची हत्या मला करावी लागेल, धृतराष्ट्राच्या पुत्रांना, आपल्या मित्रांना, हितचिंतकांना हे मारणं हे माझ्या दृष्टीने पाप आहे आणि ते मी करणार नाही. मग कौटुंबिक परंपरा नष्ट होतील अशी काळजी तो व्यक्त करतो. अर्जुन म्हणतो या युद्धामध्ये कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती मृत्यू पावतील, म्हणजे वंश परंपरागत संस्कार आहेत ते नष्ट होतील, अशा प्रकारे कुटुंबाची हानी होईल, स्त्रिया असुरक्षित होतील आणि सर्वत्र अवांछित संतती तयार होईल, वर्णसंकर तयार होईल, सर्व कुळ परंपरा नष्ट होतील. आणि चौथं कारण तो देतो असमंजस. तो म्हणतो या शत्रू सेनेचं निरीक्षण करून मला आता काही योग्य अयोग्य निर्णय घेता येत नाहीये, मी पूर्ण गोंधळून गेलेलो आहे. तर अशा प्रकारे इथे बघा श्लोकामध्ये काय शब्द होता, शोक संविघ्न मानस. एक मिनिट मी तो हे घेते, शेवटचा श्लोक आहे बघा, शोक संविघ्न मानस असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय तर शोकाने पीडित झालेला किंवा व्याकुळ होऊन अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य विसृज्य सशरम चापम असे शब्द आहेत ना, म्हणजे अश्रुपूर्ण भरलेल्या डोळ्यांनी आता त्याने धनुष्य खाली ठेवून दिलं आणि तो स्वतः खाली बसला. तर श्रीला प्रभुपाद या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की अर्जुन हा कसा आहे, दयाळू आहे, कोमल हृदयाचा आहे आणि असा व्यक्ती जो आता भगवंतांच्या सेवेमध्ये जोडलेला आहे तोच आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी योग्य आहे. अर्जुन हा असाच कोमल हृदयी होता, भक्त होता, युद्ध करायला तयार असलेल्या कौरवांना मारण्याची इच्छा त्याची नव्हती आणि पांडव 5 गावांवरती राज्य करून पण संतुष्ट होते. अधार्मिक प्रवृत्तीचे जे लोक असतात मात्र दुर्योधनाच्या सारखे, ते 5 गावही पांडवांना द्यायला तयार नव्हते. तर त्यासाठी बघा हा एकरूप झालाय ना, आपल्या या दुःखाशी खूप एकरूप झालेला आहे, म्हणून अर्जुन विषाद योग असं ही अध्याय, म्हणजे असंच या अध्यायाचं नाव आहे. आणि इथे तुम्ही बघितलं तर त्याचे चित्र कसं आहे, त्याने आता गांडीव धनुष्य खाली ठेवून दिलेलं आहे आणि अश्रू त्याच्या डोळ्यात आलेले आहेत आणि तो खाली बसला, पूर्णपणे असमंजस अशा स्थितीमध्ये होता. तर अर्जुनाची ही जी मनोभूमिका आहे ना, ती भगवद्गीतेचा पाया म्हटली जाते, जो आता उपदेश मग कृष्णांनी त्याला दिलेला आहे
आणि त्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आता त्याने जी दिलेली कारणं होती ती आपल्याला तशी योग्यच दिसत आहेत, पण मग पटण्यासारखीच आहेत. पण मग युद्ध झालं नाही का? तर नाही, युद्ध तर झालं, पण आता पुढच्या अध्यायामध्ये आपण बघूया की कृष्ण अर्जुनाने दिलेल्या एक एक कारणाचं कसं खंडन करतात आणि त्याच्यावरती त्याला योग्य असं मार्गदर्शन करतात. तर पुढच्या अध्यायामध्ये जे मार्गदर्शन कृष्ण करतील, हा जो भगवद्गीतेचा उपदेश आहे, जो हतबल झालेला, दुःखाने व्याकुळ झालेला, निराश झालेला अर्जुन तो उपदेश ऐकून भगवद्गीतेचा पुन्हा एकदा उत्साहाने पूर्ण शक्तीनिशी कौरवांच्या विरुद्ध युद्धाला सज्ज होईल. आणि उद्याच्या अध्यायापासून आपल्याला हे मार्गदर्शन म्हणजे कृष्णांचं जे काही आहे ते आपण शिकून घेऊया. तर आता इथे मी रेकॉर्डिंग थांबवते आणि त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर मी घेऊ शकते.